एक महत्त्वाची बातमी आहे। मुंबई गोवा महामार्गावर मोठी वाहतूक कोंडी झाली आहे। माडगाव इंदापूर इथे वाहतूक कोंडी झाली आहे। 6 किलोमीटर पर्यंत रांगा लागलेल्या आहेत। इंदापूर ते रुद्रवली या फाट्यापर्यंत वाहनांच्या रांगा लागल्यात। शनिवार आणि रविवार आहे, सुट्टी आहे आणि त्यामुळे कोकणामध्ये निघालेले पर्यटक सध्या वाहतूक कोंडीमध्ये अडकून पडलेले आहेत। तर उन्हाळी सुट्टी आहे आणि त्याचबरोबर वीकेंड आहे, म्हणजे शनिवार आणि रविवार सुट्टी आहे। त्यामुळे मोठ्या प्रमाणात अनेक जण कोकणाच्या दिशेने निघालेले आहेत आणि म्हणून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाहनांच्या रांगा लागलेल्या आहेत। वाहतूक सध्या संथ गतीने सुरू आहे। 6 किलोमीटर पर्यंत या रांगा लागलेल्या आहेत। गेल्या काही दिवसांपासून आपण पाहतोय अनेक जण आपल्या उन्हाळी सुट्टीचे बेत आखतात आणि त्यामुळे अनेकदा वीकेंडला अशा प्रकारची वाहतूक कोंडी पाहायला मिळते। सध्या मुंबई गोवा महामार्गावरची ही दृश्य आहेत। मुंबई गोवा महामार्गावर माडगाव इंदापूर इथे वाहतूक कोंडी आहे। 6 किलोमीटरपर्यंत या वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत आणि त्यामुळे वाहन चालकांसह प्रवाशांनी सुद्धा नाराजी व्यक्त केली आहे।